नमस्कार. काव्य शिको मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज एक मालवणी कविता ऐकूया. गेल्या काही वर्षात प्रत्येकाच्या आयुष्यात ह्या सोशल मीडियाने बरेच फरक झाले. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात, समाजात, घराघरात. तर तेच या कवितेतून मांडण्याचा प्रयत्न केलाय. कविते शीर्षक असा, जवळ येऊन लांबच. जवळ येऊन लांबच. माणूस आत्मकेंद्री झालो, स्वतःपुरताच बघूक लागलो. माणूस आत्मकेंद्री झालो, स्वतःपुरताच बघूक लागलो. स्वार्थ मायेच्या मोहात गुरफाटलो, कर्तव्याक विसरलो. माणूस आत्मकेंद्री झालो, स्वतःपुरताच बघूक लागलो. स्वार्थ मायेच्या मोहात गुरफाटलो, कर्तव्या विसरलो. फेसबुक, व्हॉट्सअप, आता इंस्टाग्राम पण आहे. फेसबुक व्हॉट्सअपवरच्या जगभरच्या मित्रांचं गोतावळं जमलो. फेसबुक व्हॉट्सअपवर जगभरातल्या मित्रांचं गोतावळं जमलो. पण संकटात खांद्यावर हात ठेवून धीर देणारे हात काय रवलो. पण संकटात खांद्यावर हात ठेवून धीर देणारो हात नाही रवलो. अनोळखी माणसावांगडा सगळा शेअर करूक लागलो. आता माणूस अनोळखी माणसावांगडा सगळा शेअर करूक लागलो. घरातल्या माणसावांगडा मात्र फोनवरून संवाद होऊ लागलो. घरातल्या माणसावांगडा मात्र फोनवरून संवाद होऊ लागलो. तसे सोशल मीडियापासून मित्र जोडल्यान देश विदेशातले हजार माणसां तसे सोशल मीडियापासून मित्र जोडल्यान देश विदेशातले हजार. तरी दुःखात अडचणीत त्याच्यातले धावणारे नाही चार. तरी दुःखात किंवा अडचणीत त्याच्यातले धावणारे नाही चार. आपण टाकलेल्या पोस्टवर लाईक कमेंट गावत असतील चिक्कार. आता आपण टाकलेल्या पोस्टवर लाईक कमेंट गावत असतील चिक्कार. पण घराघरात माणसांमधला अंतर वाढला फार. पण घराघरात माणसांमधला अंतर वाढला फार. जग सगळा जवळीला असं म्हणतात. आता जग सगळा जवळीला असं म्हणतात, पण खरा काय झाला हा? तर जग सगळा जवळीला असं म्हणतात, पण खरा काय झाला हा? यंत्रां सगळे जोडले तरी मनात मात्र ओलावच नाही राहिलो हा. यंत्रां सगळे एकमेकांशी जोडले, पण मनात मात्र ओलावच नाही राहिलो हा. बघा ना, आता खूप म्हणजे फोन आता इनकमिंग म्हणा किंवा आउटगोईंग फ्री झालंय. तरी आपण जवळच्या माणसाक सुद्धा काही काही महिने फोन करत नाहीत. किंवा अचानक कोणाचा फोन येलो तरी आपणाक वाटतं, अरे आज ह्याचा फोन कसो काय येलो, काय झालाय. म्हणजे पहिलं कसं होतं, एक आता 7-8-10 वर्षापूर्वी किंवा त्याच्यापूर्वी आणखीन जेव्हा मोबाईल नव्हते, घरात फोन होते, तेव्हा त्याला सशुल्क होते. ते खूप कमी लोकांकडे होते. तरी माणूस पब्लिक फोनमधून असेल किंवा कार्यालयातून असेल किंवा आणखीन कुठून आपल्या माणसांना फोन करायचेच, खुशाली घ्यायचे, एकमेकांची ख्याली खुशाली हवं विचारपूस करायचे. त्यानंतर जेव्हा सुरुवातीला मोबाईल आले तेव्हा सुद्धा ते सशुल्क होते. तर पैसे लागायचे प्रत्येक कॉलला. तरी माणसं आग्रहाने अगदी न विसरता फोन करायचे एकमेकांना. नात्यात असतील, मित्रांमध्ये असतील, गावशीवाले असतील. पण आता एक पॅकेज घेतात वर्षाचं किंवा महिन्यांचं, जे काय असेल ते. त्यात अनलिमिटेड असतात फोन. पण सध्या आपल्या ओळखीच्या माणसात म्हणा, आपतेष्टात म्हणा, भावभावसुद्धा एकमेकांना फोन करत नाही. इतकी माणसं दुरावलीत. यंत्रणा सगळं जवळ आली, पण मनामनात खूप अंतर झालं. मनातला जो ओलावा असतो, प्रेम असतं, माया असते, ती खूप कमी झालेली आहे, आटलेली आहे. असं एकूणच चित्र, अतिशय वाईट चित्र दिसतं. त्याच्या कवितेत सांगायचा प्रयत्न केला आहे. कविता तुमका कशी वाटली? आवडली तर लाईक करा,
तुमचे काय अनुभव असतील, या कविते कशी वाटली ती लिहाच, पण याच्यावर तुमचं मत काय आहे, सध्याची परिस्थिती आहे ती तुमच्या प्रतिक्रियेमध्ये लिहा नक्की. तुमच्या मित्रमंडळींका कविता शेअर करा. तुम्ही नवीन असाल चॅनलला किंवा कोणाला ओलो असाल तर सबस्क्राईब करा. आता परत आपण भेटूया 19 तारखेला, वाचक प्रेरणा दिन आहे, त्या दिवशी देई छंद आनंद ही मराठी कविता घेऊन. धन्यवाद.